नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत दिवाळीचा फराळाचा एक प्रकार. त्यासाठी मी इथं 2 कप तांदूळ घेतलेले आहेत आणि ह्या तांदळाचं आपण अनारस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. नाही मग चला तर मग आपण चालू करूया. इथं मी 2 कप तांदूळ घेतलेला आहे आणि ह्याला आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 3 दिवस याला भिजून घेणार आहोत. भिजून घेतलेलं आहे, ह्यात मी पाणी घालून दररोज 3 ते 2 टाईम आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे आणि 3 दिवस याला भिजू घालणार आहोत आपण. तर हे आपलं 4 तास मी ह्याला चांगलं वाळून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला मिक्सरमधनं बारीक करणार आहोत. इथं मी हे मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे, ह्याला आपण चाळून घेऊया आता. म्हणजे अजून जाडसर राहिलं तर ते पण आपण दळून घेणार आहोत. आणि हे खालचा अनेकदा बारीक करून घेणार. आपण आता ह्याला आणखी एकदा वाटून घेणार आहोत. हे रवा रवा झालेलं आहे, ह्याला आपण आणखीन एकदा वाटून घेणार आहोत बारीक. इथं हे आपलं सगळं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि इथं मी 1 वाटी साखर घेतलेलं आहे आणि इथं मी 1 वाटी छोटी वाटी दूध घेतलेलं आहे. आपल्याला दूध काही जास्त लागणार नाही आहे, थोडंसंच लागणार आहे. आपण सर्वप्रथम याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊया. तुम्हाला कितपत गोड हवं याच्यानुसार आपण साखर याच्यामध्ये घालणार आहोत. प्रथम मी थोडंसं साखर घातलेलं आहे, वाटलं तर आम्ही आणखीन थोडंसं साखर घालणार आहे. अजून थोडंसं मी साखर घालेल. 2 कप तांदळाला आपल्याला 1 वाटीला थोडंसं कमी साखर लागेल. एवढं साखर मी ठेवलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दूध घालून घेते आणि एकदम थोडंसं दूध घालायचं, एकदम जास्त घालून घ्यायचं नाही. आणि हे मळून घ्यायचं. यात साखर असल्यामुळे हे काय होतं की आपलं साखर वितळत असतं, त्याच्यामुळे हे बघून घालायचं दूध, नाहीतर जास्त पडलं की आपलं बॅटर हे पातळ होऊ शकतं. आपलं पीठ सगळं बनवून तयार आहे आणि त्यात मी 1 वाटीमध्ये एवढं दूध माझं शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपण बघूनच घालायचं, कारण की पिठी साखर असल्यामुळे तसं लगेच ते वितळलं की मग थोडंसं आपलं पातळ होतं, म्हणून थोडं थोडं करून दूध घालायचं. आता ह्याला आपण 10 मिनटं असंच ठेवून घेऊया. 10 मिनटानंतर मग आपण ह्याच्यावर अनारसे करून घेऊया. आता आपण 10 मिनटं असंच ठेवणार झाकून. आता हे आपलं मी 1/4 पाऊण तास ठेवलेलं आहे, मध्ये चेक पण केलेलं आहे. आपलं पीठ हे अशा पद्धतीने झालेलं आहे आणि आपण हे करून घेऊया अनारसे. आणि त्यासाठी थोडंसं असं गोल करून बघायचं आणि हे पीठ आपल्याला एकदम बारीक करायचं, नाहीतर बारीक नसलं की आपले अनारस होत नाहीत व्यवस्थित. आता मी तेल गरम करायला ठेवते आणि तसंच करायला पण चालू करते. इथं आपलं तेल जे आहे ते चांगलं तापलेलं आहे आणि आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आता. आणि हे अनारसाचा एक उंडा घ्यायचा, करून नाही ठेवायचं हे अनारस. करून ठेवलं की काय होतं की ते पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून आपण काय करूया हे असं इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याचप्रमाणे मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि 1 उंडा मी लगेच करून तळणार आहे. आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यावर खसखस लावून घ्यायचं आहे आणि खसखस हे कंपल्सरीच असतं अनारसीवर.
आता आपण एक एक करून ह्याच्यामध्ये सोडून देऊया. आपला गॅस लो फ्लेमवर ठेवूया. एकीकडे आपण करून ठेवलं की मग ते जरासं पातळ झाल्यासारखं होतं, त्याच्यामुळे आपण इकडे करत करत ठेवणार आहोत. एकदम दोन दोन तीन तीन नाही टाका, आणि वरचं तळून नाही घ्यायचं, फक्त खालचं तळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर आपण अशा पद्धतीने तेल टाकणार आहोत, म्हणजे वरचं पण आपलं तळून घ्या. अशा पद्धतीने तळून घ्यायचं, म्हणजे खालचा भाग जो आहे तो तळून झालेला आहे, थोडासा असा कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यावर पण घालून घेऊ. आपले हे अनारस करून तयार आहे. तसं तुम्ही पाहू शकता बबल्स किती छान आलेले आहेत, आणि छान असं लालसरनी तळून घेतलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर धन्यवाद.